Welcome back in Deshmukh coaching classes. Next topic means what? Problem set number 2 means Pythagoras theorem. Problem number 9. Sum of the square of diagonal of parallelogram means what? Sum of the square means A, B, C, D. It is the parallelogram. At point T, diagonal intersect each other. What are you proving? Proof means what? Sum of the square of diagonal of parallelogram means what? AC square plus BD square. Sum of the square. Sum of square of each side means what? AB square plus BC square plus CD square plus AD square. It is your proof that. It is our proof that. Means, okay, then it is the parallelogram. Means quadrilateral ABCD is a parallelogram. Quadrilateral ABCD is a parallelogram. Means what? Diagonal bisect each other. Look. Diagonal bisect each other at point T means AT equals to TC is half of the AC, BT equals to TD is half of the BD. Means there are the two points. Point number first, point number second. Okay, first put that. Then AB equals to CD, AD equals to BC. But we know that if diagonal bisect each other means what? At point T in triangle A, D, C, DT is a median. DT is median means by Apollonius theorem. AD square plus DC square is equals to twice of DT plus twice of AT, otherwise TC. Okay. This is the point number third. Next part. In triangle ABC, BT is a median, by Apollonius theorem, AB square plus BC square is equals to twice of BT square plus twice of AT, otherwise TC. Anyone, we take the AT. This is the point number third. Sorry, second, third, and this is the fourth. Then, we know that our assumption is AB square plus BC plus CD plus AD. Then, add these two equations. Add equation third and fourth. We start from here. Otherwise, AB square plus BC square plus AD square plus DC square. Okay.
मीन्स वॉट वी प्रूव धीस साइड बघून घ्या आपण काय केलं ही साइड CD मीन्स DC AD हियर ओके देन नेक्स्ट इज इक्वल्स टू ट्वाइस ऑफ BT स्क्वेअर प्लस ट्वाइस ऑफ AT स्क्वेअर प्लस ट्वाइस ऑफ BT स्क्वेअर प्लस ट्वाइस ऑफ AT स्क्वेअर आता काय करायचं आहे ही साइड प्रूव दॅट झाली की ती साइड करायची आहे मग तिथं काय पाहिजे AC स्क्वेअर प्लस BD स्क्वेअर मग आता डोक्यात घ्यायचं इथं बघून घ्या BT मीन्स हाफ ऑफ BD फ्रॉम हियर BT मीन्स हाफ ऑफ BD ओके प्लस AT मीन्स हाफ ऑफ AC प्लस TD मीन्स हाफ ऑफ BD AT मीन्स हाफ ऑफ AC then equals to then 2 into BD square upon 4 plus 2 into AC square upon 4 plus 2 into BD square upon 4 plus 2 into AC square upon 4 काय करायचं कॅन्सल आउट होते पण करायचं नाही काय करायचं 2BD square बीडी स्क्वेअर प्लस बीडी स्क्वेअर 2 plus 2 4 फोर फोर बीडी स्क्वेअर डिवाइडेड बाय 4 प्लस 2 plus 2 4 AC square divided by 4 means 4 4 4 4 get cancelled we know that BD square plus AC square is our proof that means what BD square plus AC square BD square plus AC square is equals to AB BC AD and CD खूप सिंपल आहे फक्त ही स्टेप लक्षात ठेवायची ऍड कसं करायचं तिथं आपण कॅन्सल करायचं नाही डायरेक्ट ऍड करा 4 ला 4 कॅन्सल करा खूप सोपं गणित आहे बघून घ्या नेक्स्ट प्रॉब्लेम नंबर 10 प्रसाद अँड प्रणाली अँड प्रसाद स्टार्टेड वॉकिंग टू द ईस्ट अँड टू द नॉर्थ सगळ्यात मेन आहे की ईस्ट ओके नॉर्थ साउथ ईस्ट वेस्ट मीन्स वॉट प्रसाद अँड प्रणाली स्टार्टेड वॉकिंग प्रसाद प्रणाली ईस्ट अँड प्रसाद नॉर्थ मीन्स वॉट दिस इज द प्रणाली अँड हियर इज द प्रसाद सपोज द स्पीड ऑफ प्रणाली अँड प्रसाद बी एक्स किलोमीटर पर आवर वाय हे दिलेलंच नव्हतं आफ्टर 2 आवर डिस्टन्स बिटवीन देम इज 15√2 किलोमीटर मीन्स व्हेन प्रसाद स्टार्टिंग वॉकिंग फ्रॉम पॉइंट बी अँड प्रणाली ऑल्सो स्टार्टिंग वॉकिंग फ्रॉम बी बट इन बिटवीन देम द डिस्टन्स बिटवीन आफ्टर 2 आवर मीन्स 2x 15√2 Here the speed equals to distance upon time and distance is equals to speed into time. Time is 2 and speed is x means it is the 2x. Pranali 2x, Prasad 2x. Then find. Find means what? Ata ikha aplela triangle tayar zala kutla ABC. In triangle ABC
एंगल बी इज इक्वल्स टू 90 बाय पाइथागोरस. मींस बाय पाइथागोरस मींस व्हाट? वी टेक AC स्क्वायर इज इक्वल्स टू AB स्क्वायर प्लस BC स्क्वायर. ओके, देन 15 रूट 2 स्क्वायर इज इक्वल्स टू 2x स्क्वायर प्लस 2x स्क्वायर. हियर 15 स्क्वायर 225 एंड रूट 2 इज द 2. 2x स्क्वायर 4x स्क्वायर प्लस 4x स्क्वायर मींस मल्टीप्लाई 2 5 जा 10 कैरी 1 2 2 जा 4 प्लस 1 5 2 2 जा 4 इज इक्वल टू 4 प्लस 4 8x स्क्वायर. x स्क्वायर इज इक्वल टू 450 डिवाइड. देन आता काय करायचं होतं? फक्त डिवाइड. x स्क्वायर डिवाइडेड बाय 450 डिवाइडेड बाय 8. नसेल तुम्हाला 8 ने डायरेक्ट भाग द्यायचा तर 2 ने द्या. मींस व्हाट? 2 2 जा 4, 2 2 जा 4, 2 5 जा 10, 2 4 जा 8. 225 divided by 4. Means what? 225 divided by 4. तर इथं काही लॉजिक डोकं चालवायची गरज नाही. बघा, x is equals to under root 225 divided by 4. It is the square of 15 and it is the square of 2 and divide 7.5. x is equal to 7.5. आंसर काय करायचं होतं? व्हॉट इज देअर स्पीड? स्पीड ऑफ द प्रणाली आणि प्रसाद डी एक्स मीन स्पीड ऑफ प्रणाली आणि प्रसाद इज 7.5 किलोमीटर पर आवर. इट इज युअर फायनल आन्सर. नंबर 11 मीन्स व्हॉट? काय गिवन आहे ते आधी बघा. इन ट्रायंगल बी ए सी अँगल ए इज द 90. BL and CM are median. BL median means this, CM median means divided into two parts. It is the proof that. But अशा वेळेस proof that मध्ये काय करायचं आहे? जे given आहे ना तसं given आधी लिहायचं. कसं? Start बघा. आता मला given आहे आधी right angle triangle. Means triangle BAC is a राईट अँगल. ओके, फर्स्ट पॉइंट. अच्छा, बाय पायथागोरस बी सी स्क्वेअर इज इक्वल्स टू ए बी स्क्वेअर प्लस ए सी स्क्वेअर. बी सी स्क्वेअर इज इक्वल्स टू ए बी स्क्वेअर प्लस ए सी. इट इज द पॉइंट नंबर फर्स्ट. ओके, एक पार्ट कंप्लीट झाला. कुठेतरी कामात येईल. गिवन आले लिहून ठेवायचं. देन बीएल इज अ मीडियम. बीएल इज अ मीडियम. बीएल इज द मीडियम बाय अपोलोनियस थेरम. वेन बीएल मीडियम, बघा लेफ्ट राईट बीएल मीडियम आहे तर बी सी स्क्वेअर अँड ए बी स्क्वेअर. ए बी स्क्वेअर प्लस BC square is equals to twice of BL square plus twice of CL किंवा AL. काय घ्या तुम्हाला वाटेल ते घ्या. AL square. It is the point number second. अच्छा, दोन पॉइंट झाले. थर्ड, CM is a median. CM is a median by Apollonius theorem. Apollonius theorem means what? CM is a median. Then median ची left right, left काय BC, right काय AC. BC square plus AC square is equals to twice of median. CM square plus twice of AM square. Otherwise, MB घेतलं तरी चालते. It is the point number. आता काय करायचं? आता मेन काय आपल्याला? BL CM असं काही आपल्याला पाहिजे. BL CM दिसलं का? आहे. न विचार करता add equation
इथून खूप केअरफुली बघा की कसं ऍड करायचं आणि का. लेफ्ट साइड ऍड केली ए बी स्क्वेअर प्लस बी सी स्क्वेअर, ए बी स्क्वेअर प्लस बी सी स्क्वेअर प्लस बी सी स्क्वेअर प्लस ए सी स्क्वेअर, बी सी स्क्वेअर प्लस ए सी स्क्वेअर इज इक्वल टू राइट साइड ट्वाइस बी एल स्क्वेअर प्लस ट्वाइस ए एल स्क्वेअर, ट्वाइस बी एल स्क्वेअर प्लस ट्वाइस ए एल स्क्वेअर प्लस ट्वाइस सी एम स्क्वेअर प्लस ट्वाइस ए एम, ट्वाइस सी एम स्क्वेअर प्लस ट्वाइस ए एम स्क्वेअर. ओके आता फक्त केअरफुली बघायचं की काय करायचं. बी सी प्लस बी सी ट्वाइस बी सी स्क्वेअर. अच्छा नंतर ए बी स्क्वेअर प्लस ए सी स्क्वेअर. जर फ्रॉम फर्स्ट बघितलं तर ए बी स्क्वेअर प्लस ए सी स्क्वेअर मीन्स काय, बी सी स्क्वेअर मीन्स ए बी स्क्वेअर प्लस ए सी स्क्वेअर बी सी स्क्वेअर. लेफ्ट साइड क्लिअर. अच्छा हे कुठून घेतलं, फ्रॉम फर्स्ट लिहू आपण. ओके इकडे काय करता येईल ते इकडचं आधी रिक्वायरमेंट बघा. आपल्याला काय पाहिजे, बी एल आणि सी एम. आपल्याला पाहिजे काय, बी एल आणि सी एम. मग नाही काय पाहिजे, ए एल आणि ए एम. अच्छा ए एल, ए एल आणि ए एम हे दोन्ही नाही पाहिजे. अच्छा ए एल आणि ए एम नाही पाहिजे, पण आपल्याजवळ माहित आहे की बी एल इज अ मीडियन, बी एल इज अ मीडियन. तर ए एल इज हाफ ऑफ ए सी. मग आता कसं लिहायचं, जे पाहिजे ते आधी लिहून घेऊ. ट्वाइस ऑफ बी एल स्क्वेअर प्लस ट्वाइस ऑफ सी एम स्क्वेअर. अच्छा ए एल च्या जागी काय लिहायचं, प्लस ट्वाइस ऑफ ए एल, ए एल इज हाफ ऑफ ए सी, ए एल इज हाफ ऑफ ए सी मीन्स ए सी अपॉन टू ब्रैकेट स्क्वेअर. ओके हाफ ऑफ ए सी प्लस ए एम, ए एम इज हाफ ऑफ ए बी, ए बी स्क्वेअर स्क्वेअर. अच्छा रीजन बी सी कुठून घेतलं, फ्रॉम फर्स्ट. आणि सेकंड रीजन आता इथे मी लिहितो आणि नंतर पुसतो, कारण की आपल्याला जागा नाही पुरणार, की ए एल इज हाफ ऑफ ए सी अँड ए एम इज हाफ ऑफ ए बी. हे इथलं काय कम्प्लीट रिझन तुम्ही लिहून घ्या, कारण की मला पुसायचं आहे इतकं झालं. ओके नंतर परत प्रूव द्या. आता इथं टू प्लस वन थ्री बी सी स्क्वेअर इज इक्वल्स टू. अच्छा हे रिक्वायरमेंट आहेच, इट इज द रिक्वायरमेंट. ट्वाइस ऑफ बी एल स्क्वेअर प्लस ट्वाइस ऑफ सी एम स्क्वेअर प्लस. आता इथं काय करायचं आहे बघा, ब्रॅकेट ओपन केली तरी चालेल. ट्वाइस ऑफ ए सी स्क्वेअर डिवायडेड बाय फोर प्लस ट्वाइस ऑफ ए बी स्क्वेअर डिवायडेड बाय फोर ब्रॅकेट ओपन. अच्छा टू वन जा टू, टू टू जा फोर, टू वन जा टू, टू टू जा फोर. आता इथं बघा कसं काय आपल्याला ऍडजस्टमेंट करायचं आहे. ट्वाइस ऑफ बी सी स्क्वेअर इज इक्वल टू ट्वाइस ऑफ बी एल स्क्वेअर प्लस ट्वाइस ऑफ सी एम स्क्वेअर प्लस ए सी स्क्वेअर प्लस ए बी स्क्वेअर. दोघांचा डिनॉमिनेटर सेम आहे, राईट द वन टाइम. इथपर्यंत काही प्रॉब्लेम नाही. आता बघा ए बी स्क्वेअर प्लस ए सी स्क्वेअर, ए बी स्क्वेअर प्लस ए सी स्क्वेअर इज इक्वल टू बी सी स्क्वेअर फ्रॉम फर्स्ट. थ्राइस ऑफ बी सी स्क्वेअर इज इक्वल टू ट्वाइस ऑफ बी एल स्क्वेअर प्लस ट्वाइस ऑफ सी एम स्क्वेअर प्लस ए सी स्क्वेअर अँड ए बी स्क्वेअर इज इक्वल टू बी सी स्क्वेअर डिवायडेड बाय टू. आता इथं प्रॉब्लेम आपलं संपलं नाही. आता परत बघायचं, ही साईड काय फाय, ही काय फोर,
ब्रैकेट नंबर ओपन के लिए तो 4 ने मल्टीप्लाई करा दे आणि इथे किती आहे 2 ही स्टेप खूप केअरफुली लक्षात ठेवा मल्टीप्लाई बोथ साइड बाय 2 डिनोमिनेटर इधर 2 झालं तर काय झालं 6bc स्क्वेअर इधर 2 4b स्क्वेअर प्लस 4cm स्क्वेअर प्लस bc स्क्वेअर डिवाइड मल्टीप्लाई कॅन्सल ओके हा bc इकडे आला 6bc स्क्वेअर मायनस bc स्क्वेअर इथून 4 कॉमन घ्या bx स्क्वेअर प्लस cm स्क्वेअर 6 मायनस 1 5 bc स्क्वेअर 4 गेट कॉमन bx स्क्वेअर प्लस cm स्क्वेअर कितीतरी सोपं गणित आहे म्हणून मी म्हटलं हे गणित तुम्ही अशा प्रकारे करा खूप सोपं आहे लक्षात काय ठेवायचं नाहीये पायथागोरस आहे 90 अँगल आहे पायथागोरस लावला मीडियन दिला म्हणून दोन मीडियनचे फॉर्म्युले त्या दोघांना ऍड केलं तुम्हाला स्टेप फक्त लक्षात कुठली ठेवायची 1 2 की BC आणि दिस AB स्क्वेअर प्लस AC स्क्वेअर इज इक्वल्स टू BC प्रत्येक जागी हाच पायथागोरसचा फॉर्म फर्स्ट वापरून तुम्हाला फायनल ही मल्टीप्लाय बाय 2 लक्षात तशीच राहणार आहे कारण की डिवाइड बाय 2 आहे तर होल इक्वेशन इज मल्टीप्लाय बाय 2 खूप इजी आहे बघा आणि तुम्ही शक्यतो हे प्रॉब्लेम असच करण्याचा प्रयत्न करा नेक्स्ट प्रॉब्लेम प्रॉब्लेम नंबर 12 आतापर्यंत तुम्हाला या प्रॉब्लेम सेटमध्ये हे लक्षात आलं असेल की सगळे प्रॉब्लेम डिपेंड कशावर आहे अपोलोनियस पायथागोरस दोन्ही मिक्स याच्या पलीकडे काहीच नाही या प्रॉब्लेम मध्ये बघा आता या प्रॉब्लेम मध्ये काय म्हटलेलं आहे एबीसी इज द पॅरलोग्राम चला लिहून घेऊ क्वाड्रिलॅटरल एबीसीडी इज अ पॅरलोग्राम काही प्रॉब्लेम सम ऑफ द स्क्वेअर ऑफ ऍडजेसंट साइड आता पॅरलोग्रामच्या कुठल्याही दोन ऍडजेसंट आता असं नाही की मी हे घेतो म्हणून तुम्ही तेच घ्या चला मी मुद्दाम उलट करतो हे नाही घेत वरचं घेतो सम ऑफ द ऍडजेसंट मग एडी आणि बीसी ऍडजेसंट आहे हाय का मीन्स गिवन काय एडी स्क्वेअर प्लस बीसी स्क्वेअर इज इक्वल्स टू 130 राईट 130 सम ऑफ द स्क्वेअर ऑफ ऍडजेसंट साइड ओके स्क्वेअर सेंटीमीटर द लेंथ ऑफ वन ऑफ द डायगोनल एका डायगोनलची लेंथ किती आहे 14 सेंटीमीटर आता बघा मी हे घेतलं ना तर आता आपला जो दोन आहे आता 14 सेंटीमीटर मीन्स व्हाट आता आपण बीडी घ्या किंवा सीडी घ्या कुठलं घेतलं काय चालेल मी बीडी घेतो बीडी इज इक्वल्स टू 14 सेंटीमीटर देन फाइंड द लेंथ ऑफ अदर डायगोनल मग डायगोनल उरली कुठली एसी इट इज द फाइनल ओके मग करायचं काय आहे इट इज गिवन इट इज स्टार्ट हाऊ आपल्याला फाइंड काय करायचं आहे ए सी चला स्टार्ट इथूनच दिलेला आहे मग ए सी आहे तर आधी आपल्याला काय लिहायचं आहे डायगोनल बायसेक्ट इच अदर ऍट पॉइंट ओ डायगोनल AC and BD bisect each other at point O. It is the property of parallelogram. Okay, acha. Mam, each other at point O means BO OD. BO equals to OD is half of the BD. मीन्स 1/2 बीडी किती आहे 14 मीन्स 2 ने डिवाइड किती आलं 7 सेंटीमीटर इट इज द फर्स्ट ओके सेकंड डायगोनल काढून घ्या एओ इज इक्वल्स टू ओ सी इज हाफ ऑफ द ए सी अच्छा अच्छा डायगोनल इज ऑल्सो द मीडियन मीन्स आता मी हा ट्रायंगल चॉईस नाही करत ना हा करतो कारण आपण सम ऑफ द साइड हे घेतलं जर तुम्ही जर ए डी बी सी च्या जागी सम ऑफ द साइड ऍडजेसंट साइड ए बी स्क्वेअर प्लस बी सी स्क्वेअर घेतलं असतं तर हे घ्यायचं ओके चल इन ट्रायंगल ए डी सी ओडी इज
अपोलोनियस ओडी मीडियन यानी ए डी स्क्वायर प्लस बी सी स्क्वायर इज इक्वल टू ट्वाइस ऑफ ओडी स्क्वायर प्लस ट्वाइस ऑफ एओ किंवा ओसी तुम्हाला वाटेल ते द्या एडी प्लस डी सी स्क्वेअर 130 टाइम्स ओडी ओडी इज द 7 सेंटीमीटर टाइम्स ऑफ एओ फाइंड आउट है फ्रॉम व्हिच सेकंड पॉइंट 130 इज इक्वल टू 7 स्क्वायर इज द 49 49 मल्टीप्लाइड बाय 2 98 प्लस ट्वाइस ऑफ एओ स्क्वायर 130 माइनस 98 इज इक्वल टू ट्वाइस ऑफ एओ स्क्वायर 10 माइनस 8 2 12 माइनस 9 3 एओ स्क्वायर लगेच हा डिवाइड आणला AO square is equals to 16. AO is equals to 4 centimeter. AO किती निघालं 16 चा स्क्वेअर रूट 4. पण आपल्याला कायचं कापस फाइंड द लेंथ ऑफ अनदर डायगोनल. अनदर डायगोनल काय AC. AO is half of AC. AO is half of AC from second. Here is the form first. Then AO is 4 is equals to 1 upon 2 AC. AC equals to 4 into 2. AC is equals to 8 centimeter. Kiti sofa hai? Ki kutlai ek diagonal. Ata tumhi kaya karai jo hai? Tumhi triangle ADB getla na, ADC. Tumhi ABC gya. Mam AB square plus BC square 130. बीडी घेतली तरी चालेल तुम्ही नाही तर एसी घ्या काही प्रॉब्लेम नाही कुठली एक डायगोनल चॉईस करायची आणि दुसरी काय करायची आपल्याला फाईन करून बघा तुम्ही खालच्या बिलो ट्रायंगल मध्ये नेक्स्ट प्रॉब्लेम नंबर 13 13 प्रॉब्लेम इज व्हाट हे प्रॉब्लेम मला माहित आहे म्हणजे माझ्या अनुभवाप्रमाणे खूप मुलं ड्रॉपच करतात त्याचं कारण सांगतो तुमच्याजवळ जे घरी पुस्तकं आहेत ना शालेय पुस्तक सोडून दुसरे गाईड त्याच्यामुळे काय होते तिथं काय कॉन्सेप्ट आहे हा तुम्हाला क्लिअरच नाही आहे लेसन चालू बायतावर अपोलोनियस त्याच्या व्यतिरिक्त काहीच नाही रे राजा बघ ट्रायंगल दिलेला आहे ए सी डी म्हणजे ए बी सी गिवन आहे ए डी इज परपेंडिक्युलर ऑन बी सी गिवन आहे म्हणजे हा राईट अँगल झाला ओके हे पुढे करायचं आहे लक्षात नाही राहत गिवन अजून काय डीबी इज 3 सीडी गिवन आहे गिवन डीबी इज 3 सीडी पण काय करायचं इन ट्रायंगल ए डी सी इट इज द राईट अँगल बाय पायथागोरस थेरम मग पायथागोरस लावला ए सी स्क्वेअर इज इक्वल्स टू ए डी स्क्वेअर प्लस सी डी स्क्वेअर फर्स्ट सेकंड ए डी बी बी इज द राईट अँगल ए बी स्क्वेअर इज इक्वल्स टू ए डी स्क्वेअर प्लस डी बी स्क्वेअर थर्ड फक्त आता याच्यानंतर थोडं डोकं चालू आहे ह्या थर्ड इक्वेशन नंतर की आपल्याला प्रूदॅट मध्ये काय प्रूदॅट प्रूदॅट मध्ये ट्वाइस ऑफ ए बी काय आहे लेफ्ट साइडला ट्वाइस ऑफ ए बी मग इथे ए बी आहे या थर्ड इक्वेशनचं मग याला काय करायचं मल्टीप्लाय बाय टू का तर प्रूदॅट मध्ये किती आहे ट्वाइस ऑफ ए बी मल्टीप्लाय बाय टू बोथ साइड केलं अच्छा मल्टीप्लाय बाय टू केल्यानंतर 2ab square plus 2ad square 2bd square अच्छा bd means what bd means db किती आहे 3cd किती आहे 3cd मग इथं काय केलं की bd ची ऐवजी काय ठेवलं 3cd घेतलं कुठून from first अच्छा 3 चा square 9 multiply by 2 हाय तसंच इक्वेशन 2 into 9 18 काही प्रॉब्लेम नाही मग काय केलं या 18 ला डिवाइड फॅक्टराइज केलं 18 ला काय केलं 2cd प्लस 16cd पण इथं जर या दोन इक्वेशन मधून जर 2 कॉमन काढला तर उरलं काय ad स्क्वेअर प्लस cd स्क्वेअर ad स्क्वेअर प्लस cd स्क्वेअर ad स्क्वेअर प्लस cd स्क्वेअर मीन्स किती आहे ac स्क्वेअर मग हे घेतलं कुठून
फ्रॉम सेकेंड AD स्क्वेअर प्लस CD स्क्वेअर किती आहे AC स्क्वेअर बाहेरचा काय आहे 2 हे 4 16 ला अंडर याच्या अंडर 4 तर 4 कसं लिहिलं 1 प्लस 3 काय प्रॉब्लेम आहे 1 प्लस 3 लिहायला अच्छा काहीच प्रॉब्लेम नाही ओके अच्छा हे काय कसं लिहिलं टॉइस ऑफ AC स्क्वेअर हे CD स्क्वेअर पण 3CD मीन्स काय DB 3CD म्हणजे गिवन मध्ये काय DB मग या 3CD च्या जागी आपण काय लिहिलं DB काही प्रॉब्लेम फ्रॉम फर्स्ट अच्छा इथं जर बघितलं तर CD प्लस DB म्हणजे टोटल काय झालं BC इथं रिझन लिहायचं राहिलं माझं CD प्लस DB म्हणजे काय BC हा ब्रॅकेटच्या बाहेरचा स्क्वेअर हे असं हे असं हेन्स प्रूव्ह दॅट बघा हेन्स प्रूव्ह दॅट फक्त लक्षात काय ठेवायचं पहिला राईट अँगल ट्रायंगल घ्यायचा दुसरा राईट अँगल ट्रायंगल घ्यायचा इथं टॉइस ऑफ AB आहे म्हणून या इक्वेशनला मल्टिप्लाय बाय 2 केलं जिथं BD दिसलं तिथं CD केलं जिथं CD दिसलं तिथं BD का आता गिवन काय DB इक्वल्स टू 3CD किंवा 3CD इक्वल्स टू DB खूप सोपं आहे तुम्ही बघा याच पद्धतीनं करून बघा खूप सोपे गणित आहे ते